ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. भारत सरकारतर्फे घरसूची आणि गृहगणना लवकरच सुरू होणार आहे. यापूर्वी 15 दिवसांची एक विशेष सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे, ज्यामध्ये स्वतः आपली माहिती ऑनलाईन भरू शकता. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यात 1 मे ते 15 मे दरम्यान स्वगणना होणार आहे, अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे. पाहूयात. नमस्कार, मी श्रीधर पाटील, तहसीलदार सावंतवाडी. जनगणना 2027च्या अनुषंगाने मी सावंतवाडी तालुक्यातील सर्वांना आवाहन करतो की पहिल्या टप्प्यात जनगणनेच्या 1 मे ते 15 मेपर्यंत स्वजनगणना होणार आहे. तर स्वतः नागरिक आपल्या कुटुंबाची माहिती ऑनलाईन भरू शकतात. स्वगणनेच्या सुविधेमुळे नागरिकांना स्वतःची माहिती भरता येणं शक्य आहे. यासाठी फक्त https://se.census.gov.in या अधिकृत पोर्टलवर जावं लागेल. त्याच्यामध्ये कुटुंब प्रमुखाचं नाव आणि 10 अंकी मोबाईल नंबर नोंदवून OTPद्वारे लॉग इन करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपला जिल्हा, पिनकोड आणि गावाचे नाव निवडणं आवश्यक आहे. त्यानंतर गुगल मॅपवरून आपल्या राहण्याच्या ठिकाण आहे ते निश्चित करता येणार आहे. त्यानंतर तिथं विचारल्या जाणाऱ्या 33 प्रश्नांची उत्तरं आपल्याला देणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर फायनल सबमिशन केल्यानंतर आपल्याला 11 अंकी SE-ID प्राप्त होईल. हा ID आपल्याला जपून ठेवणं आवश्यक आहे. म्हणजेच आपण आपली स्वगणना 1 मे ते 15 मे या कालावधीमध्ये स्वतः भरू शकणार आहेत. आणि जर याच्यामध्ये काही अडचण आल्यास, त्यानंतर जर कोणाची जनगणना अडचण आल्यास, तर आपले जे प्रगणक आहे ते 15 मे ते 15 जून या कालावधीमध्ये प्रत्येक घरामध्ये भेटी देणार आहेत. त्यासुद्धा माहिती कलेक्ट करणार आहेत. परंतु तत्पूर्वी स्वजनगणनेचा ऑप्शन किंवा पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर माझं सर्वांना आवाहन आहे की आपण सर्वांनी या स्वजनगणनेच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊन जनगणनेमध्ये आपला सहभाग नोंदवा. जनगणना म्हणजेच आपला विकास होय. धन्यवाद.